रामकृष्ण हरी काव्यरसिको. आज आपण एका स्त्री संतांबद्दल माहिती घेऊ आणि मग तिच्यावरचा अभंग वाचू, अभंग ऐकू. त्या संत आहेत संत जनाबाई. जनाबाईबद्दल थोडक्यात माहिती अशी की परभणी जिल्ह्यातील गोदावरी तीरेचे गंगाखेड ह्या गावातील पंढरपूरचे वारकरी श्री दमा हे वडील जनाबाईंचे आणि भागवत भक्त सौ करुंड हे जनाबाईच्या आईचं नाव. तर परभणी जिल्ह्यातील गोदावरी तीरीचे गंगाखेड गावातील पंढरपूरचे वारकरी श्री दमा आणि भागवत भक्त श्री करुंड या दाम्पत्याची जनाबाई मुलगी. दोघेही नित्य पंढरपूरची वारी करीत. आपले परिचित दामाशेठ शिंपी हे नामदेवांचे पिताश्री संत नामदेवांचे यांच्याकडे त्यांनी लहानग्या जनीला सुपूर्द केले. तेव्हापासून ती त्या घरातीलच एक सदस्य आली. जनाबाईला त्यामुळे आपोआपच संत नामदेवाचा सहवास लाभला. त्याही विठ्ठल भक्त झाल्या. संत संगतीने काय होते याचे उत्तम उदाहरण म्हणजे संत जनाबाई. नामदेवांचे अभंग ऐकता ऐकता त्याही दळण कांडण करताना सहज अभंग म्हणू लागल्या. त्या स्वतःला नामाची दास असं म्हणत. त्यांच्या अभंगात तसंच उल्लेख आहे. संत नामदेवांच्या घरी हे समकालीन संत इतर येत असत. त्यात संत ज्ञानेश्वर माऊली, संत चोखामेळा, विठोबा खेचर इत्यादी अनेक संत तिथे येत असल्यामुळे त्यांना जनाबाईंचा थोडाफार सहवास मिळत गेला. त्या विठ्ठल भक्त तर होत्याच, पण वेळ आली तर त्या देवाशी विठ्ठलाशी भांडायलाही कमी करत नसत. त्यांचे अभंग आहेत. म्हणजे जनाबाईचा वावरच होता घरकाम करताना. मग त्यांचं विश्व होतं ते छोटं होतं. म्हणजे तुळशी वृंदावन, सेन, गोवऱ्या म्हणजे गोवऱ्याची जागा म्हणा किंवा माझघर. त्यामुळे त्यांच्या अभंगात जनाबाईच्या अभंगात हे शब्द आणि त्या संबंधित ते अभंग आहेत आणि त्यातून तिने बोध केलेला आहे. उदाहरणार्थ झाडलोट करी जनी केरभरे चक्रपाणी. बघा, झाडलोट करते जनी चक्रपाणी कृष्ण विठ्ठल तोच कचरा भरतोय. झाडलोट करी जनी केरभरे चक्रपाणी पाठी घेऊन या शिरी नेऊन या टाकी दुरी. ऐसा भक्तीशी बोलला नीच कामे करू लागला. जनी म्हणे विठोबाला काय उतराई होऊ तुला. असे रोजच्या कामातली, रोजच्या वावरातली, रोजच्या ते परिसरातली हे तिच्या अभंगात बरंच येतं. जनाबाईंच्या त्या विठ्ठलाच्या खूप मोठ्या भक्त होत्या आणि विठ्ठलाशी एकरूप झालेल्या होत्या. त्यांच्या अभंगांमध्ये वात्सल्य, कोमल रुजुता, सहनशीलता, त्यागवृत्ती, समर्पण या भावनांचं प्रकर्षाने दिसतात त्यांच्या अभंगात. त्यांचा जन्म संत जनाबाईंचा जन्म अंदाजे 1258 साली झाला होता आणि संत जनाबाई आषाढ कृष्ण त्रयोदशी शके 1272 या दिवशी म्हणजे इसवी सन 1350 समाधीस्थ होऊन पांडुरंगाच्या चरणी विलीन झाल्या अशी त्यांची थोडीफार माहिती मिळते. आता आपण संत जनाबाईंवरील माझा स्वलिखित अभंग ऐकूया. जिल्हा परभणी गोदावरी तीरी. जिल्हा परभणी गोदावरी तीरी गंगाखेड भारी ग्राम एक. वारकरी दमा दाराती करुंड. वारकरी दमा दाराती करुंड भक्तीत अखंड होती लीन. धन्य झाले गाव सुखावले मनी. धन्य झाले गाव सुखावले मनी. जन्म घेई जनी सेवाभावी. दैवयोग पहा नामदेवा घरी. दैवयोग पहा नामदेवा घरी. जनी काम करी निगुतीने. लाभली संगत संत महंतांची. लाभली संगत संत महंतांची ओढ अध्यात्माची त्यांच्यामुळे.
नाम्याचा प्रभाव दिसे अभंगात, नाम्याचा प्रभाव दिसे अभंगात, म्हणे दाशी त्यात स्वतःला ती, किती कष्ट असो करताना काम, किती कष्ट असो करताना काम, मुखी सदा नाम विठ्ठलाचे, संकटात विठू धावतो सत्वर, संकटात विठू धावतो सत्वर, तोची वाहे भार भक्तांसाठी, हार विठ्ठलाचा चोरी कुणी केला, हार विठ्ठलाचा चोरी कुणी केला, धरिले जनीला दंडावया, विठू केला दूर चोरीचा संशय, विठू केला दूर चोरीचा संशय, जनीला अभय देऊन या, जनी धन्य झाली विठू दर्शनाने, जनी धन्य झाली विठू दर्शनाने, लीना आवडीने त्याच्या ठाई, खेडोपाडी स्त्रिया अजूनही गातात, खेडोपाडी स्त्रिया गातात अजूनही सर्वमुखी जनी अमरती, खेडोपाडी स्त्रिया गातात अजूनही सर्वमुखी जनी अजूनती. धन्यवाद मित्रांनो. हा अभंग कसा वाटला? आवडला तर लाईक करा, कमेंट करा, काय सूचना असतील तर कळवा. आजचा 6वा दिवस होता आणि उद्या आपल्या संतवंदना अभंग सप्ताहाचा समारोप होते. संतवंदना अभंग सप्ताहाचा उद्या आपण समारोप जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या अभंगाने करूया. धन्यवाद. उद्या परत भेटू.